विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे लिप्स आहेत, ओठ आहेत, त्या ओठाचं या ठिकाणी ड्रॉइंग करायचं आहे आपल्याला आणि त्याची शेडिंग आपल्याला करायची असते. तर त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, की आपला जो हा आकार आहे, तो आकार व्यवस्थित आपला ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला हायलाईट दिसतात, ते हायलाईट व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला शेडिंग करायचं आहे. तर शेडिंग कशी असते, कशी स्टेप बाय स्टेप शेडिंग करायचं याच्यावरतीचा हा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी बनवत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे आपल्याला कशा पद्धतीने शेडिंग केलेली आहे या ओठावरचं लिप्सवरती आपण सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर जो आकार आहे तर तो आकार या ठिकाणी आपल्याला कंप्लीट करायचा आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी आकार आहे तर तो आकार या ठिकाणी पाहायचा आपल्याला. पहा, जो आकार आपल्याला दिसतो या ठिकाणी आपल्याला ड्रॉ करायचा आहे. आता हा जो भाग आहे, हा भाग जो आहे तो आपल्याला या ठिकाणी जर बघायला गेलं तर हा जो पार्ट आहे तो थोडासा कमी स्वरूपातून आपल्याला दिसतो पर्स्पेक्टिव्हमध्ये. त्याच्यानंतरचा हा जो पार्ट आहे तर हा पार्ट आपल्याला थोडासा लांब ह्याच्यावरती आपल्याला दिसून येतो. म्हणजे त्याची जी साईज आहे म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी लांब दिसते. म्हणजे हा पार्ट जर निम्म्यात सेंटर जर बघितलं तर या ठिकाणी सेंटरमध्ये आपल्याला हा पार्ट या ठिकाणी लांब दिसतो. तो या पद्धतीने आपल्याला काढायचा आहे की हा पार्ट थोडासा लांबमध्ये आणि हा पार्ट हे आपल्याला थोडासा ड्रॉ करून व्यवस्थित पर्स्पेक्टिव्हमध्ये घ्यायचा आहे. खालचा जो पार्ट आहे तो या पद्धतीने आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण ड्रॉ करू शकतो. हे पहा, या बाजूला आपण दाखवायचा आहे लक्षात. त्याच्यानंतरचा हा पार्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे पहा, अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण सुरुवातीला रेखाटन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरचा हा एक भाग, म्हणजे हा जो भाग आहे तो हा भाग आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की या भागावरती आपल्याला काम करायचं आहे. तसंच या भागावरती सुद्धा आपल्याला या ठिकाणी शेडिंगमध्ये काम करायचं. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त जे काम आहे ह्या ठिकाणी फोकस करायचं आहे. इथून आपल्या शेडिंग करत करत आपल्याला पुढे यायचं आहे. हे लक्षात घ्या. या पद्धतीची शेडिंग आपण पाहणार आहोत. म्हणजे आपल्याला हे जे ड्रॉइंग आहे आपण याची शेडिंग म्हणजे आपल्याला सुरुवातीला लक्षात घ्या, कधी आपल्याला ड्रॉइंग करत असताना आपण हा जो पार्ट असतो म्हणजे साधारणतः हा पार्ट आपल्याला घ्यायचा आहे या पद्धतीने. असा या ठिकाणी आपण एका अँगलनं पाहतोय. त्याच्यानंतरचं या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला कंप्लीट ड्रॉइंग करायचं आहे. म्हणजे हा पार्ट इथे शेडिंग आपल्याला करायचे आहे. अशा प्रकारचे ओठाचे जे आकार असतात म्हणजे याचे जे आकार आहेत ते वेगवेगळ्या अँगलने आपल्याला या ठिकाणी काढतात. त्याच्यानंतर काही ओठाचा आकार आपल्याला या पद्धतीने दाखवू शकतो. हे पहा, हा पार्ट जो आहे या पार्टवरून आपण अशा पद्धतीने दाखवू शकतो. त्याच्यानंतरचा हा समोरून पुन्हा आपण दाखवू शकतो. हा समोरून कशा दिसेल याच्या पद्धतीने आपण हे आपल्याला दाखवायचं आहे. या बाजूवरती आपल्याला शेडिंग करायचं आहे. या पार्टवरती आपल्याला शेडिंग करायचं आहे. लक्षात. हे पहा, या पद्धतीने एका अँगलने पुरा जर बघितला आपण एका साईडनं जर बघितला तर तो एका साईडनं थोडासा किंचित आपल्याला दाखवायचा आहे. त्याच्यानंतरनं हा पार्ट आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतरनं हा पार्ट आपण दाखवून या पद्धतीने आपल्याला शेडिंग करायचं आहे. म्हणजे आपल्याला हा एक समोरून झाला. त्याच्यानंतर एका थोडा या साईडने थोडं जसं आपण चेहरा या ठिकाणी एका साईडला जातो तर त्याच पद्धतीने आपल्याला त्याच्या चेहऱ्याची जी लिप्स ओठ असतात, चेहऱ्यावरती जी ओठ असतात तर त्याची हिचा पार्ट जो असतो जसा हा समोरून असा दिसतो तसं जसं जाईल तो एका साईडला तर थोडासा कमी होऊन जातो आणि त्यानंतर हा पार्ट जास्त दिसतो. तर याच्यावरती शेडिंग कसं करता येईल म्हणजे आपल्याला अशा पद्धतीचं ड्रॉइंग आपल्याला करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या ओठाचं ड्रॉइंग करायचं आहे त्या पद्धतीने आपण करू शकतो. तर आपण आता या ओठाचं शेडिंग आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे सुरुवातीला पहा, म्हणजे आपण रेखाटन दाखवले तुम्हाला थोडंसं काय अँगलमध्ये समोरून पुन्हा नंतर पूर्ण जर बॅकनं जर पाहिलं, एका साईडनं जर बॅक पूर्ण बघितलं तर तो कसा दिसेल या पद्धतीने तुम्हाला दाखवता येईल. म्हणजे या पार्टवरती आपल्याला शेडिंग करायचं आहे. लक्षात. या पद्धतीने आपण दाखवू शकतो.
Mm-hmm.